सतरंगी स्वप्नांची ही स्टोरी आकाशी घेऊ या भरारी आपली तर स्वप्न एकदम वरची कॉलेजचं कॅम्पस गुगल यारी सचिन तो जनहित मे है जारी जिंदगी प्रेमाची मिठाई जिंकण्याचं टॉनिक डेअरिंग डेई कॅफे मे चिल मारू यारा सेल्फी बार बार शेअरिंग का जमाना सुनना वाईफाय वाला प्यार सम्राट कारण मी नाही येते मनवाच्या बर्थडेला. आता तुला काय झालं? माझा मूड नाही. मूड नाही येताय ना सगळे. पण मग काय येत नाही तिच्या बर्थडेला? खर तर मला यायचंय पण कॉन्ट्रीब्युशन साठी पैसे नाही. तुला कसं कळलं? कसं आहे ना, लोक चहा पाव कधी खातात ते खूप चांगलं माहित आहे मला. हे काय असू दे, 1000 रुपयात असू दे. सायली नो. हे म्हणते ना असू दे, आणि मी काय ते तुला घेऊन टाकायला देत नाहीये. तुझ्याकडे आले की मला दे व्याजा सकट. धवल तुला माहित आहे ना कसं जायचंय? ए भाई आपण असताना कशाला टेन्शन घेतोय तू? आणि तसंही मनवा म्हणालीच आहे, तिचं घर मलबार हिलच्या जरा आधीच आहे. अरे पण तिने मल्लबार हिलच लिहिलंय. अरे ते तसं लिहितात. अरे वाटत ना ऐकायला मलबार हिल. आता मल्लबार हिल मध्ये भारी काय? अरे पण धवल ती राहते असेल ना मल्लबार हिल. मलबार हिलला कसं काय त्या मल्लबार मलबार हिल मलबार मलबार त्या मलबार हिलला नोकर पण आहेत ना, 4-व्हीलरने ट्रॅव्हल करतात. मी आपली मनू साध्या 2-व्हीलरने येते रे पिवळ्या रंगाच्या. कसं शक्य आहे ती मलबार हिलला राहणं? अरे पण तिचं सोड, ती कुठे राहते रे? तिच्याकडे गेल्यावर आपल्याला कळेलच. पण या तिघी कुठे राहिल्या हे कसं काय करणार आहे? अरे अरे 15 मिनिटं सांगून गेलेल्या ना, अर्धा तास झाला, कुठे आहेत या? हो चिल चिल. अरे येत असतील, आवरत असतील ना. अरे येत असतील म्हणजे जाऊन जाऊन जाणार आहेत कुठे? अरे पण आपल्या टायमाची काही किंमत बिंमत आहे की नाही? आहे की नाही? 5 वाजता सांगितलेलं त्यांना. या किती वाजले? वाजले किती? 5:30 वाजले. काय एवढा हायपर होता? येत असती गप्प बस. हायपर म्हणे येऊ दे, त्या येऊ दे. नाही फाईन मारला ना तर नाव बदले. सॉरी उशीर झाला सॉरी. अरे हे आपले नीरो तू पण येतोस? फायनली झालास तो तयार. तसं मी केलास त्याला फोर्स. अच्छा तू फोर्स केलास म्हणून तो येतोय का? विचार की याला. हो बाबा आता काय करणार? नाही म्हणजे रूम मध्ये राहायचं असेल तर पाटलांचं ऐकावंच लागेल की नाही? आता फक्त आपली परी यायला हवी होती ना, मजा आली असती. हो पण त्यासाठी तुम्हाला माझ्यावर कुठे जमते करता कन्व्हिन्स? धवल मी कशी दिसते? सात खून माफ. काय फाईन घेणार होतास ना हिच्याकडून आणि आता लगेच काय सात खून माफ? फाईन कसला फाईन? फाईन नाही ग, फाईन नाही, कॉन्ट्रीब्युशन म्हणायचंय त्याला.
अगं आपण गिफ्ट घेतलं नाही ना अजून मनवाला त्यासाठी. अरे हो आपण ठरवलंच नाही तिला काय गिफ्ट द्यायचंय. काय घेऊया? आपण फोटो फ्रेम गिफ्ट करूया. नको नको फोटो फ्रेम नको. बर्थडेच्या दिवशी 13 वयाची तयारी कशाला? आपण त्यापेक्षा बाप्पाची मूर्ती द्यायची का? हा बाप्पा चालेल बाप्पा चालेल. आणि सोबत ना प्रसाद पण देऊया पेढे किलोभर वगैरे. हो सम्राट. काही नको ते किलोभर पेढे वगैरे ना आपण जाता जाता आपल्यातच संपतील हो की नाही? त्यापेक्षा आपण एक छानस पुस्तक द्यायचं का? नको पुस्तक तर अजिबातच नको. ती मनवा दिवसाला 4 पुस्तकं खाते. अरे हो पण म्हणूनच तिला आवडतात ना पुस्तकं. मग बघ काय द्यायचं आपण मनवाला गिफ्ट? भाई आपल्याकडे एक सॉलिड आयडिया आहे. आपण तिला अजय अतुलचं कलेक्शन गिफ्ट करूया काय? ही म्युझिकल गिफ्ट. वाव मस्त आयडिया आहे. हा ना अजय अतुल म्हटल्यावर त्यात सगळी बाप्पाची गाणी पण असतील ना. अरे पण अजय अतुल आपल्या बसतील का बजेट मध्ये? न बसायला काय झालंय. आपल्याला कुठे अजय अतुल लाईव्ह कॉन्सर्ट करायचंय. आपल्याला फक्त त्यांचं कलेक्शन विकत घ्यायचंय. प्रत्येकाने 100 जरी काढले ना तरी 600 जमतील. का बोलता? हा 600 नाही 700. परी परी हैला मी खरंच परी दिसते रे. परी तू तर येणार नव्हतीस ना? त्याच काय झालं? माझ्याकडे होते 2 वन पीस. त्यातला 1 वन पीस मी दिला रेणुकाला, राहिला 2 वन पीस. त्या वन पीसला ना खूप एकटं वाटत होत म्हणून मग. पण नक्की 1 पीसलाच एकटं वाटलं असतं की या फॉल्टी पीसला? रेणुका प्लीज टेल हर नॉट टू स्पॉइल माय मूड. सायली नको ना. एक तर आपल्या दिवसभराच्या कष्टाचं फळ येते. रागवली ना तर निघून जायची. तुम्ही 1 मिनिट म्हणजे तुम्ही दोघींनी कसं काय? कसं काय म्हणजे तुला काय वाटतं फक्त जुगाड आणि दोस्तीतले फंडे वगैरे काय तुलाच येतात का? आम्हाला येत नाही. हे पण जमत तर. ए बरं चला चला आता जाऊयात ना लवकर, लेट झालाय आपल्याला. कमोन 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 फॉलो मी. कोड बोलते बघा. किती उशीर लवकर यायचं. वेगळ्याच रस्त्याला गेला होता पैसे दिले. हे मनवाच घर आहे. म्हणजे ऍड्रेस इथलाच होता. लोक ऐका माझ, मनवाने ना मजबूत गंडवलाय आपल्याला. पण तिने ऍड्रेस हाच दिला होता ना. एक्झॅक्टली. काही चेक बीक नको करूया. ऐका माझं निघूया. रेणू का चल. सुपर बोला कोण पाहिजे? मनवा. मनू बेबी. हा येत आहेत. या आत या, मी त्यांना आवाज देतो. या मनू बेबी. आता तर शुअर शॉट ही आपली मनवा नाही. अरे या की या, या ना त्यांना आवाज देतो. या
मनु बेबी, मनु बेबी, एक मिनट, चपला बाहर उसका गया था? का? आज बापा तो मंदिर है? तसने, मंदिर पे शिजास्ता स्वच्छता है ना, मनु, तू बोल ना लादी पर आर्शेसर की वाटी। हम तेरे साथ चल रहे हैं। हे कुठल्या तरी वेगळ्याच मनु बेबीचं घर आहे. चला जाऊ, कट पडेल आपल्याला. घर तस बर आहे. सर हे बर आहे. लातूरला तुझ्या बाबाने का ताजमहाल बांधलाय काय? ही बघा मनवा. अरे केसांवर तरी तशीच वाटते. तशीच काय? ती तिचे. ती तिचे? हे तर आपले हे आहेत ना, आपले हे रे. हे बघा, इथे आपल्याला बेबीची ओळख पटत नाहीये आणि इथे बाबांची ओळख काढायला निघाली. खुई आहे कापा. अरे इथल्या मनु बेबीच सोडा, या घरातली मनु बेबी जोपर्यंत बाहेर येत नाही ना तोपर्यंत कन्फर्मच होणार नाहीये. ही मनु बेबी घरातली मनु बेबी आणि आपली मनु बेबी एकच आहे का? हा. हाय गाईज. तुम्ही आय मीन सर, तुम्ही हे मिस्टर अशोक राजे, वन ऑफ द लीडिंग बिझनेसमॅन ऑफ इंडिया. बाहेर. अरे अरे अरे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ते लीडिंग बिझनेसमॅन वगैरे सगळं बाहेर, इकडे आतमध्ये मी तुमच्या मनवाचा बाबा. अच्छा, तुम्ही मनवाचे बाबा आणि मी मनवाची आई. आणि मनवा, मनवा कुठे काकू? हाय. अरे घ्या ना, बी कम्फर्टेबल. नाही नको नको. अरे घ्या, खरंच घ्या. ए तुम्ही पण घ्या. कमाल आहे. माझ्या घरी बाप्पा समोरचे मोदक उचलले आणि ते पप्पांसमोरचे काजूने उचलतायत. तुला काही हवंय का रे? नाही नाही काय नको. नाही नाही काकू, काही नकोय काही नकोय. ते आपण फक्त ते आम्ही मी मी फक्त ते मनवाला बडडड वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला आलो होतो तर ते देतो. मनवा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बर का? बर का शुभेच्छा. हॅपी बर्थडे मनवा. हॅपी बर्थडे मनवा. हॅपी बर्थडे मनवा. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे हा मनवा. हॅपी बर्थडे.
थँक यू. तू काय करतोस? काय नाही बसलोय. चुकलं का? नाही नाही, तू कुठला आहे? मी कोल्हापूर पाटील. सम्राट पाटील, कोल्हापूर. कोल्हापूर? अरे वा. मग कुस्ती वगैरे खेळतो की नाही? कुस्ती नाही, कबड्डी. पण ती तिकडच. इकडे आल्यापासून कधीच नाही जुळला हो योग. आणि तू कुठला गेम खेळतोस? तो खेळत नाही, करतो. बंकस, लोकांचे बंकस करतो तो. सॉरी सॉरी. नाही काका, नाही ना. तुम्ही बसा, मला जरा एक दोन फोन करायचे कामाचे. मी पण येते. अरे अरे बसा बसा, खाली बसा. मस्त गप्पा मारा मोकळेपणा. मी पण येते. माझं जरा काम. आतापर्यंत मी तुम्हाला हे सांगितलं नाही कारण मला तुम्हाला गमवायचं नव्हतं. आतापर्यंत मी कुणासोबत ही मैत्री केली ना, तर त्यांनी माझ्यापेक्षा माझ्या स्टेटसचा जास्त विचार केला. आणि मग नंतर त्याचा कॉम्प्लेक्स घेऊन ते मला सोडून गेले, किंवा ते माझ्या स्टेटसच्या जास्त प्रेमात पडले म्हणून मी त्यांना धरलो. आणि या दोन्ही पैकी काही परत व्हावं असं मला वाटत नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं. मला ना माझ्यावर जीव लावणारे मित्र हवे, स्टेटसवर नाही. ओ, म्हणजे तुला वाटलं कि जर तू आम्हाला सांगितलं असतस तर आम्ही पण तुला. नीरव, अरे नाही, बरोबर बरोबर आहे नीरव. अनुवा चॅम्प म्हणते ना तू आपल्याला, आपल्यावर थोडा पण विश्वास नाही तुझा. तसं नाही रे. मग मला ना पुन्हा मैत्रीत रिस्क नव्हती घ्यायची. आज 10 वर्षानंतर मी माझ्या फ्रेंड सोबत माझा बर्थडे सेलिब्रेट करते. आय एम व्हेरी हॅपी की मला तुमच्यासारखे फ्रेंड्स मिळाले. थँक यू सो मच. बर्थडे बद्दल रडते का कधी? मनवा मनवा, रडू नकोस ना. हे बघ, आम्ही आहोत ना तुझ्या सोबत. आम्हाला चालेल, तू श्रीमंत आहेस ना, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आम्हाला चालेल, आम्हाला काहीच नाही वाटणार. मी पण श्रीमंत आहे. आणि तसे आम्ही सगळे श्रीमंत आहोत. मनाने श्रीमंत. अगं, आणि तुझ्यासाठी गिफ्ट पण आणलं आम्ही, भारी वालं. एक मिनिट, नाही नाही थांब मनवा, तू ओळख बघू काय आणलंय. तुझ्याकडे 3 चान्स आहेत. एक मिनिट, नाही तर धवल तू तिला हिंट दे ना. पहिली फर्स्ट हिंट. तू थांब ना, हिंट द्यायचे कन्फ्यूज करायचं. दुसरी हिंट. पती बाप्पा, गणपतीची मूर्ती देणार होतो पण नाही. बरं, तिसरी हिंट तुला. नीरव नीरव दे, नीरव दे. मनवा, अजय अतुलचं म्युझिक कलेक्शन आहे. आपल्या म्हातारीने, आपल्या आजीने खारी पाठवली आहे तुझ्यासाठी खास स्पेशल. वाव,
काय सांगतो त्याची सांगितलं का नाही बघ ना मला पण सांगितलं तुम्हाला दोघांनी सांगितलं असतं ती खारी शिल्लक राहिली असती काही ती येईपर्यंत आली आहे ना जरा खाऊन घेऊया ना प्लीज प्लीज अरे असं काय करतेस रेणुका तिचा वाढदिवस आहे तिला ऑफर तरी करा आधी अरे नको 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 तिला असं वाटेल की ती भारी आहे म्हणून आपण तिला मानबीन देतो की काय मानवा मी तुला अजिबात मानबीन काय देत नाही मला खायचं म्हणून मी खातोय आणि मला भूक लागली मी पण खाणार काम करू आपण चहा सोबत कोण चहा बघ चहा मग आपण काय बघत बसायचं तुझ्याकडे खाताना मला पण भूक लागली मग तू पण चल ना ए ए हळू हळू जरा हळू हा काकू आले तर बघतील आणि काय वाटेल त्यांना नको मला सांडू नका रे सांडू नका पसारा घालू नका आराम मनवा चालू दे तुमचं मी आणखीन बिस्किट पाठवते हो काकू हो या ना